या बघ शिराड शिराड काढायचा आणि सपासप तुझ्या द्यायचे. तुझं चोप काढूचं माका सांगतात तुझे ते लहानपणीचे व्हिडिओ ह्या कलर सोप कोकणवर दाखवू काय कोणचे तुझे काहीतरी माझ्या टॅक्सी जाईल अक्षरशः चोपटा येईल तू बाबू तुझ्या मानी धरू ना लहानपणीचे दरे नंदन मग शांत आहे त्या मनाने खूप असं बनतील. मी सांगले काय मुळातच मी औंधाड मी सांगले ना कुत्र्यांची टीव्ही आमका बघू कुत्रे येऊन दे रे बाबा. हे पुणग्या तुझ्याकडे बघून बघ पुणग्यान दोंडच घेतलं ना. पुणगे तुका बघून इले ते नाही तर माझ्यावर अशी येत नाही ते कळला. ह्या कोण लाल साडी आहे वाला. हा काय वा काय धोंड मारलं खतरनाक. गप्पच राहुले ते आपली माणसाच्या कुत्र्यांका ओळखा घेत नाही ते कुत्रे कसले नालायक कुत्रे. पण माका ओळखले त्याने काय तुका ओळखले घंटा धोंड मारल्यावर कोणा त्यांची गप झाली. यो बो पुढे येलो यो बो पाऊस पडला नाही एवढ्यात या ना असा अर्ध्या ह्याच्यात दिला असं. पाऊस एवढं पडता तरी पडलोच नाही म्हणतं. काय नाही 2-4 दिवस आज काय नाही तो रोज वाजता काय खरं नाही शेतीचा खरं नाही. पाऊस आला आवाज येतोय गाडवा छत्री आणलंय म्हणून तो बघ आवाज हळूहळू येतोय. तुझी छत्री उघडेपर्यंत येईल तो. अगं उघड काय छत्री तुझी. अरे देवा भिजवणार की काय तू. अरे रे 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 अशी पकडू काय काय येत नाही छत्री. काय तू पकडला मग एकट्या छत्री आहे काय छत्री आहे केवढी आहे. कसला पाऊस भारी हा. थंड होईल जरा बघ गरम होईल होता. माका घी काय तू एका साईडीक राहू ना. तू राहा नाही एका जागेवर. छत्री नाही एक आणलं दहा चालवीत कसं येईल काय माहिती माणूस. हे बाबा जा रे पावसा. गेलो बघ तुझं ऐकलं. तर मित्रांनो मस्तपैकी पाऊस पडून गेलेला आहे. 5 मिनिटच पाऊस आला पण पुण्यात भिजून गेलो पूर्ण. मी आपलं सुकर रोल आहे तुझ्यासारखं तो नाटकी पाऊस नाही नाटकी तू असा बरोबर तू अस बरोबर बोललं. हा तूच मूर्ख होती आता काढून घरी निघू. भोंबाड्यावर अळंबी येतात वारुळावर. भोंबाडा वारुळ वारुळ आता नाही रावलेत. वारुळ नाही रावली आहेत आता भोंबाडीच. काटेरी शिराड माहिती आहे काटेरी शिराड कानू आनंदी त्याने चोप काढलं म्हणूनच म्हणून बोलतोय आनंदी. मग दाखवतोय तो आनंदी दाखवतोय. तुका काय वाटलं गावात रवत नाही म्हणजे आमका काय माहिती नाही की. हो काय सांग तुका जेवढी मुंबईची बातमी नाही तेवढी मग गावातली या. माका करूच काय बातम्या घेऊन दुसऱ्याचा आपला नाही दुपारी दुसऱ्याचा काय करूचा बातमी. देवळात जाऊया नको आधी तिकडे जाऊया. असं ऊन पाऊस पाहिजे मस्त वाटतं. काय पचाक काय करून चालतं. करतोय की पचाक काम नाही म्हणून माझ्या चपलेचा आवाज येता का बघ. सायलेंट सगळं सायलेंटच असतं. मस्त बघ म्हणून बोललो पुढे ये. काय बघतेस काय कुठली
अशा ह्याच्या खाली कुर्ली नसते, पुढचे उचलते दोंडे, त्याच्या खाली कुर्ली असणार. नको. यात तर तुका कुर्ली खय असतात ती अजून माहित कुर्ली नाही. माका माहिती आहे, तू माका शिकवून दे का माझं? आता गप्पच राव, काय कसलो डोंड उचललं कसं त्याच्या पुढे पण असते कुर्ली, मला विचारून घे. मला विचार तू कुर्ली शोधता. याला उबळा. चल शोधूया, मला माहितच खायच्या दगडाखाली असते. या आणलं का? काय मी हातान पकडणार डायरेक्ट. चल तरी. काडवळ घेऊन अकडे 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 असे फिरत राहतो. काढू घाल ना हिरकाला. वा मस्त काय? पाणी. एवढ्या लांब येऊन भारंगीची भाजी दिसली पाहिजे. नाही दिसते तर माझं नाही विला जा. तू असा कसा मग इलस कसा तू यायचा आणि रुजत घालायची. रुजत नाही गाडी, ती रानातली भाजी आपणच रुजून मग बघायचं मी आधी घालू. तू मूर्ख आहेस रे. रुजली की नाही आणि मग मका आणायचा. कुत्र्यांची टीव्ही घे आमका बघू. कुत्रे येऊन दे. रे बाबा ए, चल उगाच. हे पुणग्या तुझ्याकडे बघून बघ. पुणग्यान दोंडच घेतलं ना. पुणगे तुका बघून इले ते, नाही तर माझ्यावर अशी येत नाही ते. कळला? ह्या कोण लाल साडी वाला? हा काय? वा काय दोंड मारलं, खतरनाक. गप्पच राहुले ते. आपली माणसाच्या कुत्र्यांका वळखा घेत नाही, ते कुत्रे कसले नालायक कुत्रे. पण माका ओळखले त्याने. काय तुका ओळखलं घंटा झोंडो मारल्यावर कोणा त्यांची गप झाली. पाण्यात ना जाऊचा बघा. हा कोण काय तर चल. आता त्यांना दोंड मारलं, पण आता तू क्रॉस करून ते असणारच तयारच. तो बघ आता बोलले ना, क्रॉस के रे बरोबर. रस काळेच हो. 8 जण ते 8. आमदार आपला पाणी प्यायचं आहे. वा मला येताना प्यायला लागेल आता. चल ते बघ स्वागत करतायत तुझं. पाठी घे का बिळात? काय पाठी घे का? माका दोनदा धरल्याने या पाठी. म्हणून मी पाठी. माका वाटलं तुका तरी ओळखतील, तुझं पण. लवग्या यो बो पुढे येईल. यो बो दिसते कुठे? मीच बघते ना. आपल्याला दिसत नाही, येताना चष्मा तरी लावून यायचा ना. एवढा वेळ लागला नसता. भारंगीची भाजी, भारंग्याची भाजी. आतमध्ये शोधूया आमच्या. चलो जायचा कुठून वाट खायची. वाट बंद केलेली आहे. जाऊया याच्यातून. मी एवढाच मी जाय पटकन. माझा काय? बघ
अरे याच्यातून कसं जायचं? नशीब माझं दांडगे आहे बघा, हे बघा, बघा. मी तुला बोललो, त्याची आपण केलेली भाजी वांग्याची ही बघा. मी बोललोय म्हणून इलो. काय ही भाजी आहे? सगळीच भाजी ही आहे? ही ही एवढीच. हे बघ वास अच्छा, बघ, अच्छा. वांग्याची भाजी यार येतो बघ. आता घेऊ. मला काय वास कळतोय? तर ही भार्ग्याची भाजी आणखी गावता का भेटूया, मग ती काढूनच घेऊन जाऊया. आता काढली तरी चालता? हा हा, आता उलट कोवळी भाजी मस्त होते. ही चाट पाळ घालायचे, हे उप्पर साल. वास भारी येतात, चायत भारी लागता. ही हे पण बघ, याचं काय घालायचं? पानं? उप्पर साल. हे बघ, हे पाळ असतात ना, मुळं? हा मुळा, ती घालायची. भारी लागता चाय हा. जबराट जबराट. ग्रीन टी? ग्रीन टी भारी. ही बाई बाई तीच आहे. ही बघ उप्पर साल. काय सळ्यावर त्याची चाय भारी लागतं. हे बघ, बघ ह्याची? त्याला वास येतोय. हम्म. तुकाला वास येणार नाही तुझ्या नाकाचा. समजला? समजला. येऊन येऊन आम्ही पप्पांच्या हयेच इलाव शेवटी काजीत थंयच आमका बारंग्याची भाजी गावली. अरे आमच्याकडे असं मिळणार तुला सगळं. हो, पूर्वजांनी लावून ठेवलेलं आहे ते. ही बघ भांग्याची भाजी काढूया आता. आहे का वरती आणखी बघू. ही बघ, ही भांग्याची भाजी काढ मग आता. की हा आहे बरीचशी थांब बघते. कुटायची अशी वरणा फक्त. अगो ती पाना पाना घ्यायची, कोवळे तुरे घ्यायचे. मध्ये त्या का परत येणार ना मग? हुशार आहे मग. बघ मी इल्यामुळे भाजी मिळाली तुका. हा, जबराट. नीट दाखव कशी असतात ती. ही बघा कशी पानं असतात. ही बघा बारंग्याची भाजी बस झाली एवढी? आहे तिथे, ती काढूया. मग चल काढ तर ही पटापट. बारंग्याची भाजी. अजून काय काय खयची भाजी राहिली? आणखी काटली राहिली आहेत. बरेच भाजी हो. ते दुसरी पहिल्या पावसात कोंब येतं, मला नाव येत त्याचं आठवत नाही. मग दाखवणार कधी ते? नावच भांगला आठवत नाही. दाखवणार कधी? तर नाका त्याची भाजी मी अजून तर केलंय नाही. पवारांका विचार, पवारांना भारी लागतं माशासारखी. नीट न जाशील मगाच सारख्या. इथे केळीचं झाड कोणी लावलं? ही चवळीची केळ आहे. याला चवळीची केळ म्हणतात. तेच तुला माहिती आहे का नाही ते बघत होतो. माका माहिती माका होतं. माहिती आहे. ही चवळीची केळ देवा म्हणजे देवा ह्याच्यातून वाढी दाखवीत नाही. ह्याच्यातून नाही दाखवत? नाही दाखवत. पण मुंबईत आमका ही पाना दिल्यानी तर आमका कसं कळणार? तुका काय करताला थोडे तुम्ही दाखवून मोकळे होणार. आता झाड म्हणून कळला. हो, पाना बघ, केळीच्या पानापेक्षा भारी दिसते. मग ताच बरोबर ना? चल आता लई केलं. चल तू लय केलं. ते मराठीने मेले ह्या घालून ठेवल्या. अरे नेम भारी आहे. पूनम पूनम पुनग्या दा घराकडे योग देऊचे नाही. चल ग पाणी पिऊया जरासं. तर असं धर तुला दाखव. असं ह्याच्यात ठेवतेस? छानच पिशवी तयार केलीस. वा. कोणती? ह्याट्या टवळी. मराठीत काहीतरी म्हणतात ह्याटी टवळीला, विसरलो. तुका हाक मारता की काय ती? आपण दाखवली ना रे कधी दाखवलेली? मागच्या व्हिडिओत. हा, आता नवीन प्रेक्षक हा, मागच्या व्हिडिओत दाखवलंच तरी. ही बघ ही एरोळी. ह्या सगळ्यात
सगळा म्हणजे हे दिसतात ते हे बघ हे मताच पण ते आता कतलं असं काय उदूर गावणार नाही. हरताळकीच्या टायमिंगला हरताळके वर येतात ती तेव्हा ती खाणायची आणि त्याच्या आत काय असतं भुतूर खाली असं खाऊची असतात इकडून हेरोड्या. म्हणजे हरताळ केकच खाऊची हरता नंतर कधी घातला तरी चालणार. म्हणजे हरताळ नंतर ती खाली हरताळके वर येतात ती समजला त्याच्यानंतर खायची. हा म्हणून त्याचं नाव हेरोळी. मस्त गाईरले वेगळे असतात. तिळीये गाईरले गेल्या असे आपण दाखवले ते. आता गावाचे ना अजून इले नाही ते. तिळीये गाईरले बटाटे गाईरले बटाटे यारखे असतात बटाटे यारखे. तिळीये गाईरले बटाटे गाईरले असे सूर्याक दाखवायचे नाही दडून खायचे ते. असं पण असतं नाही तर कडू लागतात ते. ओ समजलं. सगळं चिकन लागलो. तर मित्रांनो आता सध्या पावसाची सुरुवात आहे. जुलै महिना जस्ट चालू झाला आहे आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या रानभाज्या दाखवणं शक्य झालं नाही. त्यामुळे जेवढ्या दिसल्या तेवढ्या दाखवल्या. पण गेल्या वेळेच्या व्हिडिओत आम्ही बऱ्यापैकी रानभाज्या दाखवलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देतो आहे. जर तो बघायचा असेल तर तो जाऊन तिथे बघू शकता. तेव्हा बाबलो पण होतो. आता बाबलो काही खाली गेलो दुसरा काम त्याच्यासाठी म्हणून मी एकटोच गेलो. शेंडवालाची पण ना ते शेंडवाल असतं ना कसलं काय माहिती शेंडवाल त्याची त्याचे टुकशे तिचे तोडायचे त्याची भाजी करायची. अरे भाजी बऱ्याच प्रकारचे तू दाखवशी तेव्हा पण मस्त. तर आता काय अजून दाखवूचा हा तुझा राहुलेला काय नाही. चला संपला. हा तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथेच थांबूया. झालेली आहे जेवढी भाजी आमका गावली तेवढी आम्ही दाखवलं. अजून लेट पडलो यंदा त्याच्यामुळे कसं भाजी अजून कसे हा रुजलेले नाहीत तेवढे रुजतात ते हळूहळू. काटल्याच्या वेळी रुजले आहेत पण ते. आणि गेल्या वेळी आपल्या SB राणे हायस्कूल जी आपली शाळा आहे तिथे पण रानभाज्यांबद्दल एक उपक्रम ठेवलेला. तेव्हा सगळ्या राबवलेला उपक्रम आणि तेव्हा पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी या वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आणलेल्या त्यांचे उपयोग सांगितलेले. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्याची पण लिंक या व्हिडिओच्या शेवटी देतोय मी. तर आता थांबूया इथेच कारण की आपल्याला घरी जायचं आहे लवकरात लवकर. हां आणि आपला व्हिडिओ अपलोड केला आहे त्याचं पुढचं सगळं करायचं आहे. त्यासाठी जाऊया आता घरी. भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय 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 पूनमताई. बाय बाय. हां चला बाय. या बघ शिराड काढायचा आणि गप्पा सब तुझ्या द्यायचे. तुझं चोप काढू जाऊ आता काढणारच होत माका सांगतात तुझे ते लहानपणीचे व्हिडिओ ह्या कलर्स ऑफ कोकणवर दाखवू काय कोणचे तुझे दाखव. नंदन परवाडात काहीतरी माझ्या टाकशी तू पुढे जाईल अक्षरशः चोपटा येईल तू बाबू तुझ्या मारीन धरून. हा लहानपणीचे अरे नंदन मग शांत आहे त्या मनाने खूप असं बनतील. मी सांगलंय काय मुळातच मी आऊन मी सांगले ना. तू काय आता मका मेसेज करते हे ती पूनमचे लहानपणीचे तसा नाही ते दाखवूचे नाही होत.